साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे योजनेतून विविध विकास कामांना चालना देण्यात येईल असं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केलंय. प्रभाग 5 बाळे केगाव जोशी गल्ली येथे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून 39 लाख रुपये मंजूर निधीमधून काँक्रीट रस्त्याचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते प्रभागातील नगरसेविका स्वाती आवळे नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. केगाव भागामध्ये तालीम बांधण्यासाठी जागा सुचवावी, पत्र द्यावे, मी येणाऱ्या काळात तालीम बांधून देईन. त्या भागातील युवकांनी जिम साहित्य आणि जिम बांधून देण्याची मागणी करताच तत्काळ तेही मी बांधून देईन असं आश्वासन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी बोलताना दिले. मला एवढंच खंत वाटते मी इथं तालीम बांधू शकलो, पण त्या तालीम बांधण्यासाठी जागेचं आपल्याला मी अनेक वेळा म्हणले की जागा सुचवा, मी तिथं तालीम चांगलं बांधून देईन. मला इथं बोललेलं माझा सत्कार केला. मी आजही शब्द देतो की येणाऱ्या निधी म्हणजे मार्चच्या नंतर नवीन निधी चालू होत आहे. आता निवडणूक असल्यामुळे मी सर्व निधी नगरसेवक सुचवून तिथं मी खर्च केलेला आहे. मार्चमध्ये तुम्ही पहिल्यांदा पत्र आणा, तुम्ही एक जागा सुचवा. मी त्याला किती का 30 लाख रुपये जाऊ दे, 40 लाख रुपये आधुनिक तालीम आपण येण्यातला काढू, कारण इथं सगळे पहिला आहेत. आता मी सत्कार करताना इकडं तिकडं उभारले लांबपर्यंत सगळ्यांचं प्रकृती किंवा बॉडी बघतो की अशी सगळ्यांना असं बॉडी मिळू शकत नाही, त्याला फार मोठी मेहनत आहे, कसरत आहे. त्या सगळ्या गोष्टींना आपली परिस्थिती कशी का अशी ना, पण आपण एक चांगलं नामवंत ह्या भागातलं पैलवान तयार केलं. इग्वे सारखे आपले स्वर्गवासी पैलवान होऊन गेले आणि त्यांची मुलं आणि किंवा त्यांची सर्व जे म्हणा इतर पिढी एक चांगलं आपल्या या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये नाव गाजवत आहेत. ती परंपरा ह्या पुढेही चालू राहावं. आणि तसंच ह्या माझ्या मतदारसंघात आपल्या गुलाबाई चौकातलंही सगळं समाजाचं माझ्या मतदारसंघातच आहे. आज तिथल्या तालमीला जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी मला म्हणलं होतं की तुम्ही एक पत्र द्या, तुम्हाला तिथं मॅट कुस्ती करण्याचा मॅट मी उपलब्ध करून देतो. ज्या काही अडचणी असतील किंवा काही असतील सातत्यानं राजू असू दे किंवा आवळे साहेब असू दे सातत्यानं सांगत असतात. आणि पैलवान आपले अध्यक्ष पण सातत्यानं आता अलीकडे ऑफिसमध्ये येतात आणि सांगतात. आणि तुमचा हक आहे, शेवटी आपलं लोकप्रतिनिधी निवडून दिलं तर त्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे की आपल्या आपल्या मतदारसंघातील लोकांना ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा पुरवणं आमचं काम आहे. आणि तुम्ही हक्काने सांगावं आणि हात धरून कामं करून घ्यावं एवढं सांगून माझे दोन शब्द. आमदार विजयकुमार देशमुख पालकमंत्री होते, त्यावेळेस दलित वस्ती सुधारण्यासाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून 6 कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यातूनच आज 39 लाख ड्रेनेज लाईनच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं. नगरसेविका स्वाती आवळे यांच्या 10 लाख रुपयांच्या भांडवली निधीतून ड्रेनेज लाईनच्या कामाचं उद्घाटन प्रभागातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याचं 5 लाख रुपयांच्या उपस्थित करण्यात आलं. हे देखील प्रश्न सोडवलेला आहे, येणाऱ्या काळात उरलेली कामे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून कामे करू. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून आमदार विजयकुमार देशमुख यांनीच कामे केली आहेत असे सामाजिक कार्यकर्ते समाधान आवळे यांनी ठणकावून सांगितलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते समाधान आवळे, राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे, कैलास दोरकर, नंदू चौगुले, श्रीकांत रणदिवे, गणेश पाटोळे, संतोष दोरकर, एआर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सदस्य, पैलवान संभाजी भोसले, धोंडीबा सर्वदे, पैलवान नागनाथ भोळे, युवराज भोसले, पैलवान श्याम भोसले, पैलवान राहुल सर्वदे, पैलवान संतोष सर्वदे, पैलवान राजू शिंदे, पैलवान राणू दोरकर, पैलवान मारुती दोरकर, पैलवान नितीन इगवे, पैलवान सौरभ इगवे, पैलवान सोमनाथ दोरकर उपस्थित होते.